इथून सोय ह्यांनी ही चांगली केली आहे उडण खटोलाची। इथून मनसादेवी प्लस चंडीदेवी असे टोटल 2 राईड होतात। ना इथलं काय दिसत आहे, ना इकडचं ना इकडचं ना मागचं तिकडे। चला चला वो आलो आम्ही काहीतरी करायला आयुष्याशी खेळायला। नमस्कार मित्रांनो, मी सागर निगम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये। तर कशी वाटली गंगा आरती? आमची सुद्धा खूप छान पद्धतीने झाली आणि आजचा आपला दुसरा दिवस हा ऋषिकेश आजचा आपला इथला शेवटचा दिवस तो म्हणजे इथून आता आहोत हरिद्वारला, इथून निघतो आपण ऋषिकेशला आणि तिकडे खूप सारे मंदिर आहेत, 2-3-4 मंदिर आहेत, ते करण्याचा प्रयत्न करू आणि सोबत एक छोटंसं ॲडव्हेंचरसुद्धा आहे, ते सुद्धा करायचं आहे, ते सुद्धा करण्याचा प्रयत्न करू। आता वाजले सकाळचे 7:30 आणि आपला प्रवास सुरू झाला आहे। इथं लय लवकर थंडी पडते बोलतो सर, इथं लय लवकर उजेड पडतो आणि त्यामुळे झोप पण लागत नाही लवकर आणि आमच्यामध्ये काय बोलतात त्याला कॉम्पिटिशन लागते रात्री झोपल्यावर बेडवर की कोण जोरात डरकाळी फोडतो। त्यामुळे झोपताना लवकर झोपावं लागतं आणि गाढ झोपून जायचं, तेव्हा तुला पूर्ण झोप भेटेल। ठीक आहे, निघूया आता। बाकीचे सगळेजण तयार होत आहेत, ते तयार झाले की मग आपला आजचा पुढचा प्रवास चालू। फायनली देवीच्या दर्शनाला आम्ही आलेलो आहोत, मनसादेवी। आणि इथून सोय ह्यांनी ही चांगली केली आहे उडण खटोलाची। इथून मनसादेवी प्लस चंडीदेवी असे टोटल 2 राईड होतात, मध्ये बस सेवा होते, ती पर पर्सन किती होती 384 रुपये अशी होती। आणि प्लस इथं काय हां मग तेच बोलत आणि प्लस त्यामध्ये इथे ॲक्टिवासुद्धा आहे, ती 100 रुपये पर पर्सन काय ते आहे, ती नाही घेतली आम्ही गप्प उडण खटोलाने चाललं, कारण आम्हाला सगळे घाईमध्ये करायचं आहे, खूप ठिकाणी अजून फिरायचं आहे। आणि हा असा मला आकाशात उडायला खूप आवडतं। ए भाई साहब कहाँ आ गए हम? स्वर्ग में आ गए। ओपन वाला उड़न खटोला है। ये कोरा ही कोरा है। ए हाथ बघा भाई। बच्चे लोग ने हाथ बाहर नहीं निकालना है। ए वानर दो ऐकलं ना त्याने पिल्लू हा तर पिल्लाला जल्दी दे पण व्हाईट वाले वानर हे अडकलाय इकडे होते काय काय नाही बसून राहायचं। मग इथे असेल ना काय ते लाईफ जॅकेट नाही, ते वरचं आहे, ते जाऊ दे खुलायचं बिलाचं। हा चालत रोड वाटतं, हा बाईकचा रोड आहे, मजा आलीस रे जायला, बाईकने जायला टाइम पाहिजे रे, टाइम नाही आपल्याकडे तेवढं। हे उद्या आगे आहेत भाई, कुछ दिख नहीं रहा है मिटानो। अरे काय हे नुसता लांब सडक आहे रे, लय मोठं आहे मग। अरे आलं मंदिर आहे बघ। छान असं पद्धतीने आमचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता निघालेलो आहोत परत डाऊन टू अर्थ। कसं रे? एक नंबर मस्त।
असं स्वर्ग स्वर्ग. मला खटोलाच खूप आवडला. उडन खटोला, खटोला नाही उडन उडण खटोला. खटोला दुसऱ्यांदा बसलो या राईडला, हवेशी. या ट्रिपला. आणि अजून एकदा बसायचं परत. हा. मस्त थंडी आहे. ही मनसा देवी कोणती? चंडी देवी, देवी. आता चंडी देवी. हा, चंडी देवीला चाललो आता. मनसा देवीचं दर्शन झालेलं आहे. तर चंडी देवीच्या खाली उतरून बसने जाऊन खाली उतरायचं उडन खटोलानी, मग बसनी जायचंय. थोडासा वाट आहे, तेवढी बसने ट्रॅव्हल करायची. 1.5 त्यानंतर किलोमीटर. परत आपला उडन खटोलाचा प्रवास. गर्दी तशी नाही आहे, नॉर्मल गर्दी आहे, पण मजा येते. बरोबर चांगलं आहे यायला पण. चांगलं आहे मस्त. थोडंसं ॲक्च्युअल पण आपण दिसलं पण नाही. परत आपण पुन्हा एकदा आलो आम्ही दुसऱ्या उड्यान खटोल्यामध्ये. धुक्यामध्ये हा फुल धुक्यामध्ये. आता बेकारच धुक आहे. आणि ते डोंगर पण लय भारी भारी आहे. वाव. खटोला सेफ्टी काय आहे? सेफ्टी पडलो तर प्रिकॉशन झाडीवर. नाही काहीतरीच उंच आहे ना हे म्हणून. खूप जास्त उंच. वाव. एकशे नंबर 10 नंबर. इथून नव्हतं दिसत, तिथून दिसतं तरी. काय तिथून तू बसला वाकलं की तर बाबा तुला सेफ्टी नाही ठेवली काय मी. तू असाच आहे आता. ही झाली कुठली आहे आतमध्ये घुसेल आपल्या. नाही नाही हा रे, आपण बाहेर थोडी निघायचं ह्याच्यातून पडलं गेलो तर. थोडीशी फाटते पण मजा वाटते. सगळ्या मंदिरांमध्ये इथे शूट करणं अलाउड नाही. ते आम्ही हा चान्स बघतोय इथे, आम्हाला कोण बघत नाही म्हणून शूट करायचा. बाकी इथे सगळीकडे असं बंद आहे शूटिंग काढून. काही धुकं आहे. कोहरा. कोहरा आहे कोहरा. भैया जी 500 रुपये जाता लेको. Goosebumps आले. ना इथलं काय दिसत आहे, ना इकडचं ना इकडचं ना मागचं तिकडे. कुछ भी नहीं दिख रहा है. अरे बाजूने उडण खटोला जातो दुसरा, तो पण नाही दिसत आहे. आला आला पोचलो वाटतं. हा हा आलो आलो चला. चला चला वो आलो आम्ही काहीतरी करायला, आयुष्याशी खेळायला. आता कुठेतरी आलो, हिम्मत करून आलो,
काहीतरी आम्ही कराय. काय निसर्ग आहे. कोणाला स्विमिंग येते? आम्हाला तरी कुठे येते. म्हणा आलो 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 हे पल्लव रे नकुळा का छे के दो ग्रुप. हे काय झालं. काय होतंय. अरे ना अरे काय झालं. पैडल को होल्ड करो. आप लोग कैसे बताते हैं? पैडल को पकड़ो. पैडल को पकड़ो. पैडल को पकड़ो. पैडल को थंब डाउन फिंगर टॉप. यस यस इन्स्ट्रक्शन दिलं. इन्स्ट्रक्शन पूर्ण दिले. आता निघतोय आतमध्ये. टीम बेटो. मी इथं पुढे तिथं डायरेक्ट मागे म्हणजे आपका शुभ नाम क्या. पुरी पुढे बसताय मागे बस. क्या क्या बुरी ये अच्छा भुरी भुरी. हे दोघं आहे. अंदर कोई नहीं जाएगा. हे आता कोण नाही पाण्यात गेल्यावर. पुश पुश बच्चे लोग पुश करो. अरे पाठव. दे धक्का. तुम्ही त्या साईडला झाला असं बैठ गए. हम बैठ गए. बराबर भेटेल ना सब. हिला मी इष्ट जाते जाते तुला गणपती बाप्पा. दे धक्का. हर गंगे छत्रपती शिवाजी महाराज की. हॅलो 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 मजा आलो. चला चप्पा चप्पा चरका चले नाही. ए मारतोरत काय चाललंय हाव द जोश. हे बघ कुठं मोठं ना. हा बघ कुठं आहे. रैपिड का नाम है इनिशिएशन. आप सभी लोग अच्छे से अपने फुटप्रिंट को लॉक कर लेंगे और मैं कमांड करूँ उसको और एक और चीज़ का आप लोग को ध्यान रखना है. ओके ओके सभी लोग रेडी. ऑल फॉरवर्ड.
पाय अजून लॉक करा. हे असे लॉक करून टाका. आणि बघा मध्ये बघा. 1 2 3 में सब लोग पीछे जाएंगे. ओके वेट बैठे बराबर है. ओके 1 2 3 गो. चलो अभी बाकी सेकेंड रैपिड और इस रैपिड का नाम है डबल ट्रैवल. उसमें से आप लोग अपना फुट ग्रिप को अच्छे से लॉक करना है. ओके चलिए फॉरवर्ड अगेन फॉरवर्ड. वाव मजबूत है. शांत वाटतंय ना. एक बड़ा सा रॉफ्ट है, लगभग 15 से 20 फीट का रॉफ्ट है. उसके ऊपर से पानी में जंप करना होता है. तो अगर आप लोग को करना है तो आप कर सकते हैं. करना है किसी को? कर लो. ओके आर यू रेडी? Yes. ओके 1 2 3 गो. परफेक्ट. ओके रिलैक्स रिलैक्स रिलैक्स. ओके बॉस गो फॉरवर्ड. Okay, are you ready? Yes. 1 2 3 go. Perfect. Tempo. Perfect. Yuppie. Relax. ये तो बहुत ही बढ़िया है. सीधा स्लोप है क्या नीचे? तो ये हमारा थर्ड एंड लास्ट रैपिड है और इस रैपिड का नाम है आप भी रख लो नाम. इसका नाम है हिल्टन. कभी कभी मैं भूल जाता हूँ. आता नहीं होना.